हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये। चला तर मग आपल्याकडे होती आज एअर प्रेसिंग झाल्यावर बघा ती कशी हसत होती आणि तिचा छोटा भाऊ कसा रडत होता। आपल्याकडे होते 2 बेबीचे हेअर कट। अशा प्रकारे आपण हेअर कट करून घेतले। त्यानंतर होता आपल्याकडे क्लीनअप झाल्यावर आपल्याकडे होती मानेवरचे मस काढायचे आणि खूप सारे छोटे छोटे आणि खूप मोठेही मस होते, तुम्ही बघू शकता। अशा प्रकारे आपण मस रिमूव्ह करून घेतले। नंतर आपल्याकडे होता छोट्या बेबीचा हेअर कट करून घेतला आणि नंतर लगेच हेअर स्पा करायला घेतला आणि हेअर स्पा झाल्याच्या नंतर हेअर कलर करून घेतला। तुम्ही बघू शकता हेअर स्पा आणि हेअर कलरचा रिझल्ट किती। तुम्हाला माझा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा।